व्हिडिओत तायकुळ्या वडी करच पळोव्या। हे वडी करच्याक तरनी तायकुळ्या पाने यूज करतात। तायकुळ्या पाना धुवून बारीक शिंदून घेवकात। तायकुळ्या वडी करच्याक जायशील सामान अर्ध वाटी तोरी डाळ, अर्ध वाटी तांदूळ, 7-8 सुकी मिरसांग, 1 वाटी सोय, अर्ध चमचो हळदी पिठो, मीठ आणि थोडेशे आमसाण। सगळ्यात पहिली तोरी डाळ आणि तांदूळ बरेकन धुवून घेवका। त्यानंतर तातूत उदक घालून 1 तास भिजोवचे दवरका। वड्याचो मसाला वाटून घेवया। एक मिक्सर आयदनात सोय, सुकी मिरसांग, हळदी पिठो, आमसाण आणि मीठ घालका। तातूत थोडेशे उदक घालून सुको आणि कसकशी मसाला वाटून घेवका। त्याच मसाल्यात भिजवून दवरील डाळ आणि तांदूळ घालका आणि त्या बी खसखशी वाटून घेवका। पुराय तांदूळ आणि डाळ अशीच वाटून घेवका। वाटील मसालो एक होड आयदनात काढून घेवका। शिंदून दवरील तायकुळ घालका आणि हातान बरेकन गिमसून मसालो आणि तायकुळ्या पाना मिक्स करून घेवका। आता ह्या मसाल्याचो बारीक बारीक गोळी करून वडी करून घेवका। आम्ही दिले मापान तायकुळ्याची 20 मीडियम साइजाची वडी करचे जाता। वडी तळच्याक तेल हुनकन घेवका। तेल बरे तापिल की गॅसा फ्लेम मीडियम करका आणि एक एक वडे तेलात सोडका। मीडियम टू हाय फ्लेमारच कुरकुरी जातपर्यंत सगळे वडे तळून काढकात। तायकुळ्या वडी रेडी असतात। हाका तायकुळ्या आंबाडवी म्हणतात। तुम्ही बी हे रेसिपी घरा ट्राय करा। कशी लागली म्हणून कमेंट करून कळया। आमगेले वडे आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।